वीक्षक बांधवांचं अग्गेसो माझा नमस्कार. मी गीता रमानंद नायक. विश्व कोंकणी केंद्र मंगळूरू ह्यांच्या यूट्यूब चॅनलचे लाईव्ह स्ट्रीम स्टुडिओस तुम्हा सगळेसो आदरपूर्वक होणं स्वागत करता. आम्ही ह्या एक चॅनलच्या मुखांतर म्हणताना विश्व कोंकणी केंद्राच्या यूट्यूब चॅनलच्या मुखांतर आमच्या राजापुर सारस्वत समाजाचे कितीपुरा साधक असा हां त्या सगळेसो एक तुम्हा सगळेसो परिचय करीत येत असा. आमच्या समुदायांत इंजिनियरिंग होंदे, वैद्य होंदे, शिक्षक, व्यापार, वाणिज्य, सरकारी क्षेत्रांत असे विविध क्षेत्रांत साधने केलेली मस्त जण असत. त्या सगळेसो एक होणं तुम्हाला अजून सर्व ह्या चॅनलच्या मुखांतर तुम्हा सगळेसो परिचय करीत येत असा. तसंच फिल्म इंडस्ट्री, सिनेमा इंडस्ट्रींत वो आमचे राजापुर सारस्वतचे जन पाय ठेवले सुरू केलसनी त्या आम्हाला एक मस्त हेम्मेचे विषय. अजून सर्व आमच्या राजापुर कोंकणींत सिनेमा क्षेत्रांत पाव ठेवले सिनेमा प्रोड्यूस करतली कोण नाही ती. तसं आत्ता आमच्या एक राजापुर सारस्वत समाज असून बायो आमच्या चेडू म्हणून पिक्चर एक केलसनी त्याचे प्रोड्युसर श्रीयुत नागेंद्र कामत. आज आमच्या वाटत ह्या स्टुडिओंत ह्यांनी श्रीयुत नागेंद्र कामत असत. ह्यांच्या वाटत एक थोडा संवाद करूया म्हणून सांगानं त्यांस इथं बोललेलं असा. नागेंद्र कामत मामा तुम्हा ह्या स्टुडिओंच आदरपूर्वक होऊन स्वागत करता. अग्गेसो नमस्कार. नागेंद्र कामत ह्यांच्या बाबा मूलतः परकळलगे असांचे कोडंगेचे. मगे त्यांनी जाऊन तीर्थहಳ್ಳಿ ರಂಜದ कट्टेंत जाऊन सेटल झाले. तर ह्याच्या ಬಗ್ಗೆ पूरा विवरण देईन तसत नागेंद्र मामा तुम्हीच तुमच्या ಬಗ್ಗೆ एक दाखला परिचय आमच्या वीक्षक बांधवांचे सांगायला म्हणून सांगा विचारून घेता. तुमचा परिचय सांगा. ओके ओके. ॲक्च्युअली आमचे बाबा हेरगा ग्राम कोडंगेचे. कोडंगे थई कृषिका कुटुंब आमचे बाबागे आजागे कड़स ओर घटार ओर तीर्थहಳ್ಳಿ ರಂಜದ कट्टे सोदी थया येऊन एक प्रोविजन स्टोर दक्कले मट्टा स्टार्ट करून कडेच ते एवढं थोरलं बेळायला म्हटल्यार इडी तीर्थहಳ್ಳಿ तालुका असत ರಂಜದ कट्टे सावकारರು म्हटल्यार फेमस. तुमचे बाबा दक्कले असतानाच तीर्थहಳ್ಳಿ ರಂಜದ कट्टे जाऊन थंय जाऊन दक्कला किराणी अंगड ओपन केले करून त्या किराणी अंगड मागे पुढे जांत थरले स्टोर झाले. तीर्थहಳ್ಳಿ तालुका असत आमचे प्रोविजन स्टोर थोरले. आमस बदल तांदूळ गोडागे नी आमस त्याजागे आमस धोरत एक लारी आयतंत तेवढी ठरली म्हणताना तुमचे इडी तीर्थ ರಂಜದ कट्ट्यांचं तर तुमच्या एक होलसेल अंगड म्हणून सांगायला होय तिथले ठरल्या म्हटल्यार तुमच्या बाबांनी हेल्यान त्यांनी त्या एक प्रोविजन स्टोर मस्त कष्टपडान त्यांनी पाप त्या अंगड वर हाडलेले त्यांनी. होय तुम्ही उपाधल्ले हो थंयच मागे आम्ही आगे थंयच उपाधल्ले. तुम्ही किती जण धाकली? आम्ही 10 जण. 10 जण धाकली. मग त्या आम्हाला दोग जणच पोचले त्यान वट 12 जण. आम्ही 12 जण तुम्ही घरा असले. आम्ही 7 जण भाव 3 जण बहिणी. आता आम्ही 2 जण भाव असं. आता एकटे दोघं धाकल्यास पोचलेच मस्त कष्ट होता. दोघं असल्या तर आम्हाला एकच फिरत्यांत बा म्हणून सांगतात. तसाल्यानंतर तुम्ही 10 जण धाकली असा नो 2 जणांनी तुमच्या अम्मानं पोचल्या म्हटलं तर ह्यांतच कळतं तुम्ही त्यादा तुम्हाला किती अनुकूल होत्या त्या कालांत म्हणून सांगान. मग पुढे त्याच प्रोविजन स्टोर तुम्ही पुढे हेला नाही मी काय आम्ही न्हाण नाही त्याचा आम्ही न्हाण त्याचा आमचं थोडं आठव असं तिथल्याच. ओके ओके. कडेच शिकल्ला पुरा आम्ही ರಂಜದ कट्टे मिडल स्कूल पुरा कडेच हायस्कूल तीर्थहಳ್ಳಿ मी शिकल्ला त्याचा 1 वर्षाच्या PUC कोर्स त्याचा आता 2 वर्ष असा त्याचा 1 वर्ष आम्ही असताना थंय PUC सर केला तीर्थहಳ್ಳಿंत करायला. कडेच आमच्या कडेच काय झालं आमच्या डाऊन झाला बाबाच्या व्यारगे डाऊन झाला आणि उळवणे होळ्या जोड्या त्या ह्यांत पावड असलो आमचे गेले इंदिरा गांधी पिरियड ಅಂತ ते गेले. कडेच इतल्या दुर्बळकी आयली म्हटल्यार आमस ते कोण थिंक करला
ನಂಬಲಚ್ಚ ಸಾಧ್ಯ तितला एक इडी रंजद कट्ट्यांतच थरली प्रोविजन स्टोर असेल तुम्ही तितला लॉस झाला म्हटलं तर कोणाचं नंबलाचं साध्य नाही त्यांना लॉस म्हटलं तर लॉस म्हटल्यार त्याजागे जमीन गेला आमच्या आणि ದುಡ್ಡುಗೆ ವರ್ಷ एकदा हाडून द्यायचं ते आमस ವರ್ಷ इडी सामान हरवून त्या अंगडीचं घरी अंगडीचेगे कडे वर्ष एकदा आमस हाडून द्यायचं ते पुरा एकदम स्टॉप झाला कडेच दुर्बळकी इतली आयला म्हटल्यार मिंत गाडी बैलाची गाडी हरान रानान जावन लांकडा घरी रांदुले लांकडा हाडलेली घरी नाही ती इकून तांदूळ हाडलेला आम्ही ओ हो हो म्हणता ना तितलं सर्व तुम्ही लॉस झालं तर म्हणून सांगा ना जरा कोणा पिलो आम्ही म्हणजे बाबा म्हणजे काय हात मागायला अनेक टेस्ट दिलेले कोणाच्या समोर तुम्ही हात मागायला नाही म्हणून सांगा म्हणता ना तिथल्या अनुकूल स्थितीत असले तुम्हीच बैलगाडी घेऊन रानांत जाऊन लाकडा हाणून लाकडा इकून तुम्ही तुमचे दिस काढलेले व असत म्हणताना तुम्ही श्रीमंतिके म्हटलं तर काय म्हणून बडतना म्हटलं तर काय म्हणून अनुभवसनच तुम्हाला प्रॅक्टिकल लागे प्रायोगिक होणं तुम्ही अनुभव केलेले तशा वेळा खुशी जाल्यारो आम्ही तडशांक घेता दुःख जाल्यारो आम्ही तडशांक घेता म्हणता दोन दिस बघितला सर तुम्ही दोन दिस बघितलेला मिळताने सुख म्हटलं तर काय दुःख म्हटलं तर काय म्हणून दोन अनुभव असा तुम्हाला त्याच्या आमचे एक काहीतरी आम्ही लायक हो नसल्यार आमच्या आम्मा बाबाच्या आशीर्वादाने थोरत बदल खैलो नाही अम्मा बाबाच्या आशीर्वाद नाहींचून काही करले व साध्य नाही आम्ही आमच्या हिरियांस अम्मा बाबास किती चकोट करून बघता हा त्यांच्या आशीर्वाद कडे सर्व आम्हा सस्ता म्हणून सांगायचं त्याच एक दाखलं इन्सिडेंट मी सांगता लहान असताना 5 शेर त्याचा केजी नाही 5 शेर तांदूळ हाडले त्याने बाबान तास एकला गवडा अय्या ಊಟ किलरಯ್या म्हटलं कुठल्या आम्हाला सांगलं त्यांना 2 शेर दितेले म्हणून तिथलं सर्व धाराळ म्हणणं होत्या तुमच्या बाबांच्या कोण येईल तर एक त्याचे म्हटलं ना अनेक तसं देऊन गोत्तसं हा विना हा कोणा पिरो तुम्ही हात मागितलेला नाही तुमच्या हात म्हणून सांगा ना ओके तिथलं असं त्याच अनुभव म्हणून सांगा अनुभव होय आशीर्वाद होय चकोट पाठ म्हणून आमच्या जीवनांत चकोट पाठ हो झाला नाही तशिली कष्ट इल्लीच मगे पुढे यशस्वी होत त्यांच्या जीवनात तसंच आमचे साधक म्हणून सांगा तुम्हाला बोललेलं त्याच मी साधक म्हणून मी काय एवढीच नाही सा माझ्यानं साधक थोरले असं आमच्या का थाय दाखला त्या साधकाच्या प्रोनाउन्स विमर्श केला गेल्यावर मग तुम्ही तिथलं पुरा लॉस झाल्यापर्यंत रंजत कट्ट्यांत आम्ही अगरबत्ती फॅक्टरी स्टार्ट केलेली तुम्हीच स्टार्ट केली आणि बाबाने स्टार्ट केली नाही अण्णानं स्टार्ट केलं त्यानं खरंच अण्णानं सोडली ना मी ते कंटिन्यू केला कपिलसून तुम्ही फॅक्टरी स्टार्ट केल्यात ओके स्कूलच्या पडशाचं त्याच्याचं ह्या बैशेन पॅक करलंय त्या करलंय सुमार काम आमच्या एक दाखलं एक कार होत्या त्या जागे सप्लाय करून बाबा अम्मानी बाबा आम्ही एक शारानं आगे लाईन सेल त्यागे करीत होते आम्ही रंजत कट्ट्यानी सौथ कॅनरा उडपी कुंदापुरा सागरा अशा आगेकडे आमच्या होत्या सिंगेरी आगेकडे आमच्या अगरबत्ती सेल्स होत्या इकडे थोडा एक्सपेंड करूया ह्या बिझनेस म्हणून आम्ही म्हटल्यार आम्हाला मटेरियल पुरा बँगलोर होतं बॉक्स प्रिंटिंग बँगलोर होतं थंय ते एक प्रिंटिंग प्रेस मी स्टार्ट केला अगरबत्ती बॉक्स प्रिंट करले बँगलोर म्हणताना रंजत कट्ट्यासून मग बँगलोर शिफ्ट झाला तुम्ही तुमच्या म्हणताना ह्याचा अगरबत्तीचा उद्योग असा त्या उद्योग आणि खूप विस्तारणे करले बँगलोरांत गेल्यात तुम्ही थंय आमचे हे फेल झाला कसं बँगलोरांत अगरबत्ती फॅक्टरीच्या अगरबत्तीच्या म्हटल्यार बदल कारणांनी त्याग्या कडेच प्रोविजन स्टोर करलेलो आसा बँगलोरांत आणि बेकरी ती करलेली आसा ज्यूस सेंटर करलेलो आसा हेगे खैलो हात धरलेलो नाही हागे करला आसा कडेच आमच्या रियल एस्टेट एक आमच्या जातीचे मात्र देविया
म्हणजे एक दृष्टीने एक थंय माचे उडलेले की एक पावड घेवन थंय एक राजापुरा म्हणून नाव ठेवून त्याच्या ॲक्च्युअल म्हणून ते कारणांतराने तेव्हा आमचं हे झालं नाही कसं आमच्या नाही सक्सेस झाला आमचे राजापुराच्याच मात्र देऊनच्या म्हणताना तुम्ही इथे माचवळींत पावड घेतल्यात किती पावड घेतल्यात तुम्ही ते 8 एकर घेतले 8 एकर ते एक सक्सेस झालं नाही कडेच आम्ही कामात लेवट म्हणून करून आगेसो बदल आगेसो दिला तुमचा एक उद्देश होता माचोहळ्ळींत पावड घेऊन आमच्या राजापुर सारस्वत समाजाच्या मात्र पावड देऊन राजापुर कॉलनी करूया म्हणून सांगा तुमचे एक समाजसेवे करूनचे एक उद्देश होता तुमचे ओके ओके तर ते एक सक्सेस झालं नाही जाल्यार आमचे रिअल एस्टेट सक्सेस झाला ओके ओके आमचे जातेचेच जेवणचे असते त्या सक्सेस झालं नाही रिअल एस्टेट सक्सेस झाला त्या भारीच्या कोड झाले तसं झालं मी तरी तुम्ही माचवळींत 8 एकर काय पावड घेतलं असत थंयच एक तुमच्या एका कामात बडावणे म्हणून सांगा ना कामात लेआउट म्हणून थंय एक एक थोडा पावड आम्ही ठेवतो बाबांनी एक दुर्गा परमेश्वरी स्थापना केली त्याने बाबू आमच्या वाटतं आयले कडेच बँगलोर आयले कडेच ते आता पुढे आणिको त्या एक्सपेंड कर म्हणून आणि रिनोव्हेशन 95 रिनोव्हेशन आम्ही दुर्गा परमेश्वरी देवस्थान थोरल्या प्रमाणात माचोहळ्ळींत तिथला 8 एकर पावड घेतला पर्यंत थंय आमच्या एक दुर्गा परमेश्वरी देवस्थान म्हणताना दुर्गा परमेश्वरी सो तुम्ही थंय स्थापने केलसत म्हणून सांगा ना कळलं आम्हास भारीच्या कोट रीतीने होतसा म्हणून सांगा ना तर त्याचं रेनोव्हेशन काम तुम्ही सुरू केलं रेनोव्हेशन नव्यानीच नाही मूर्तीत बैसली तुम्ही मागे मंदिरांनी नव्यानीचे देऊळ बांधल्यात त्यानंतर आम्ही एक ओल्ड एज होम धाकलेस ह्या केलं त्या कसला अनाथ पोर्शस एक केला जाल्यार आम्ही कलेक्शनच काही जायत नाही ते नाही तुम्ही त्यांत अनाथालय म्हटलं तर कशाला सुरू केल्यात तुम्ही हे कोण नसतले असतं नाही म्हणताना बजे राजापुरा नाही त्याने कोण राजापुरा म्हणून नाही ओके ओके एक समाजसेवे त्यांत एक पाऊल ठेवल्यात तुम्ही समाजसेवे करले म्हणून सांगा धाकल्यासपुरात म्हणताना 10-12 जण पोटशी होते एक 15-20 जण जरंड्या घेऊन ते वृद्धाश्रम केलं ते आम्ही तरी को त्याचं आम्ही कलेक्शन बिझनेस सांगायला नाही ह्या होईल कसला प्रॉफिट होईल लॉस होईल तशा मला तलेले कष्ट झालं कडेच त्यावर मी स्टॉप केला मला जर आता पुढे देवानं ह्या केलं मला मग त्यांचं स्टार्ट असं म्हटलं मस्त जण ते मी त्यांचं बघलं त्यांची अवस्था वृद्धाश्रमात त्यांचे औस म्हणतात असं धाकले असो ते मार्गार पडा नसतं म्हणताना आत्ताच्या धाकल्यास प्राय झाल्यापर्यंत औस म्हणतात असं बघूले कष्ट होता ती काम असतात हातास हव्या तिथले दुड्डू गावता अशा म्हणून सेर्स येतात दुड्डू दिल तर झालं अशा म्हणत बघतात नाही आम्ही दुड्डू कलेक्शन काही करीत नाही त्याच दुड्डू जेवढे दुड्डूच नसलेच आम्ही आमच्या गोट्या चालले होय त्यात एक सीन्स हो आमच्या बायो फिल्मात आम्ही दाखल असा एक रुद्राश्रमाचा एक सीन्स असा अशात कडेच एक्सपेंड केला आमच्या खैलं देवस्थान थोरला केला वर्षास एकदा ताई 10 दिवस आमच्या नवरात्री उत्सव होता शिवरात्री उत्सव होता डैली आमच्या घडलेलं इटला 1000-1500 जण होतं डैली प्रसाद जेवण असं अशा देवान दिला आम्ही करलेलं नाही आहे मी आता तीर्थळ्यांत ರಂಜನ್ कट्ट्यांत कसाला केल्ल्या देवाच्या मिथेनीत मी बँगलोर म्हणून मी काही येवदलेलं नाही आता इथे बँगलोर एक लेआउट करता म्हणून मी येवदलेलं नाही आता इथे एक देवळ होता तेव्हा मी येवदलेलं नाही देवाचे एक देण मी केलेला म्हटलं अहंकार अहंकार म्हणून सांगाल नाही तर आम्ही कोणासो एक केड केलं नाही तर देव आम्हास खंडित बघता म्हणून सांगायचे एक नंबिके असा आम्ही कोणासो केड केलं नाही तर थोर नाही म्हणताना उपयोग ते म्हणतात अग्गी जण तुम्हाला अनेकटास उपकार करले झाले नाही तर थोर नाही अनेकटास अपकार करनाका म्हणून सांगतात तसं तुम्ही कोणासो अपकार केलं नाही तसं देवान तुम्हाला पुढे पावेल ना
देवाच्यात देण तशेंच आमच्या एक ते आमच्या लेवटांत आमचे समाज RSB भवन नायंत RSB भवन नायंत कडेच आमचे गोटे आयले म्हाका आमस पावड नाही देवा म्हणून आता काय असा त्यांचे अर्ध पावड आम्ही एक सेवे म्हणून दिला दान म्हणून नाही समाज आमचे एक समाज म्हणता ना राजापुर सारस्वत समाज एक भवन असा म्हणून सांगा आमच्या मणिपालांत हितच RSB भवन म्हणून सांगा तसंच तुम्ही बेंगळुरांत एक आमच्या समाजाचा एक हॉल असा म्हणून सांगा ना तुमच्या मनात येऊन तुमच्या पावडांतच अर्ध पावड समाज आता काय कितला बांधलास न्ही त्यांत अर्ध पावड आता कितला स्क्वेअर फीट आसा त्यांत अर्ध पावड आमच्या सेवे त्या सेवेवर ठरल्या सेवेत आता एवढा दखला पावड असच किती जण धाकले आवस म्हणतारच मारून काढतीलच असत एक सेन्स उण्या जालतो किती उदाहरणे असतात उद्देशी उडतू कुडले आम्ही न्यूजपेपरांत बघता टीव्हीन तो बघता त्या पावडान काय म्हणता म्हणून कोणास गोत नाही जाल्यार तर तुम्ही तेवढा थरला मन करून आमच्या समाजाचे एक सेवे करला म्हणून सांगा ना तुम्ही तुमच्या त्या हॉलाच्या अर्ध पावड तुम्ही दिलसत मस्त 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 धन्यवाद एक सेवे आम्ही दान म्हणून मी सांगायला जाणं तशात कडेच आमच्या अम्मा बाबाच्या तुमच्या अम्मा बाबाच्या नावाने तुम्ही एक ट्रस्ट ओपन करून होय बडा विद्यार्थी आणि गव्हर्नमेंट स्कूल हल्लीन देवच्या तशात मी शिकल्लो गांव थंय पुत्तूर सायड थोड्या कडेन अशा हल्ली खंय दुर्बळ आसा न्ही हित आता 3 वर्ष स्कूल असं सहाय्य करूनच्या तुम्ही हय बुका देवची हय वसत हांवें दिली बुका नोटबुका स्कूल बुका न्ही ओके ओके आम्ही आता एक 3 वर्सां लागत कोरोना येवन बंद जालें न्ही नायसा न्ही तेच्या नदी वर्सा आमी बुका आमी दिल्ली आसा ह्या तुमचे एक समाज सेवे म्हणून सांगायला पाहिजे तुमच्या अम्मा बाबाच्या नावाने एक ट्रस्ट ओपन करून खैल बडा स्कूल असा आगे खंय पुरा आसा त्या पुरा तुम्ही गव्हर्नमेंट स्कूलाच त्या फाइंड आउट करून थंय आसला धाकले आसा तुम्ही त्या बुका देवच्या पेन्सिल देवच्या तुमच्या अम्मा बाबाच्या नावाने ट्रस्टाने करता आसात ह्या तुमच्या एक समाज सेवे आसा हे त्या देव तुम्हास आनीको पुढे पुढे जावले चकोट आशीर्वाद देऊन दे म्हणून सांगा ना मागान घेता आम्ही तुम्हाला फिरा आणि आमच्या राजापुर समाज म्हणाच्या एक मस्त दखला समाज बदलाग्यांच्या सारख्या मस्त समाज का नाही तसं तुम्ही राजापुर समाजाच्यांत आमच्या भाषेने कोंकणी भाषेने फिल्म करले अद्दी हात घातलेले तुम्ही मला गोत असला प्रकार तुम्ही अद्दी बायो पिक्चर सुरू केला तर मागे आमच्या संसार सुरू झाला जाल्यार तर रिलीज जाल्ले मात्र आमच्या संसार अद्दी जाल्यार तर तुम्ही फर्स्ट हात घातलेले आमच्या राजापुरा संघाचे आमच्याच भाषेचे एक पिक्चर काढया म्हणून सांगा ना त्या पिक्चर करले तुम्हास प्रेरणे कसं आहे म्हणते नाही तुम्ही आधी केल्ले कामा पुरा बदल क्षेत्रांत पुरा हात घातलेत तुम्ही त्यांत हात भाजलेलो असा हात ओरडलेलो असा न्ही पुरो बघितला असा तर तितला असा नो पिक्चर काढूनचं म्हटलं तर काय एक दाखला विषय नाही सुमार 75-80 लक्ष सर्व खर्च होता त्यांसून तुम्हाला आदाय दखल्या प्रमाणात केला रो त्याच म्हटलेलं मी किती दखल्या प्रमाणाने केलं तर मिनिमम तुम्हाला 75-80 लक्ष एक पिक्चर काढले हवे म्हणता जाल्यार त्या पिक्चरांनी तुम्हाला वापस ते दुड्डू ಎಂತಹ नाही हा म्हणून सांगन गोत नाही त्या योचने केला ಹೊರತು तुम्ही एक पिक्चर काढले हात घातलेत म्हटल्यार मला अशा आता शेट्टींचे त्या फिल्म लँडांचं फुल्ल आयल्स होय साहेबांचे ते वायल्स गवड्यांचे ते वायल्स आमचे तशें खंयलो दिसलें नाही एक मला एक अशी आयडिया आयला आमचे सत्त घालून कितले करला ना तसे म्हणून अग्गेंटी ऑडिशन केलेला मोंतिमारू बंटकल्लो एण्णे मणिपाल अग्गेंटी ऑडिशन करून तरी गो थंय जीवन आसा न्ही अळक आमचे थोडे पापाचे आमची पापाचे म्हटले तर पुढे येवले थोडे हिंजरीक येतात आता एक सांगता मी आता उरल्ले अग्गेटी बघा तुम्ही त्यांचे भाषा किती लायक आणि पोरलांनी बोलतात आम्ही एक चौघा खंयतरी एका फंक्शनान सेरल तर आम्ही कन्नडनी भाषा बोलायलाच लज्जा करता तुळू बोलांचे भाषा बोलत नाही तो लज्जा करता अगेन्सो भाषा बोलांचे काशिली लज्जा सांगन गोत नाही मी अंतू आमच्या बँगळूरात कोण आहे तर असंदे मला काय त्याच्या आमच्या भाषा बोलायला बेजार नाही बेजार कसाले आणि लज्जा नाही
कोण आहे तर असं ते आमच्या भाषेनेच मी बोलता. आमच्या बँगलोरांत एक कोंकणी संमेलन झालं. मी नी विलास नाईक त्यांचं चीफ गेस्ट असले. त्यांनी एक दरकेने बोलत होते स्पीच. आम्ही दोघ जण आमच्याच भाषेने बोललो. विलास नाईक आमची भाषा बोलायला काही हिंजरी काय नाही, कुठं आमची भाषा बोलतात. मी आमच्या भाषेनेच बोललो. मला भाषण करायला घेणं नाही तरी मला आईला इटलं मी आमच्या भाषेनेच बोललो. अळक कसा आला अळक काही नाही. नाही मी त्याचे विचारलं तुम्हाला आमच्या भाषेने एक फिल्म करायला तुम्हाला प्रेरणा कसं आहे म्हणून सांगा. प्रेरणा म्हटलं एक आमच्या जातीचे एक आयडेंटिफिकेशन समाजाची भाषा आहे आणि आमचे जन बरे आमचे जन आमच्या भाषा म्हणून मीटिंग करून तिथल्या केल्यावर फिरत नाही. मीटिंग करून एकदा संमेलन केल्यावर फिरत नाही. बदल ह्यांत ते इन्वॉल्व होशिवाय त्यांत एक फिल्मलँड होय. असं आता फिल्मलँडांतच आमच्या जातीची मस्त उणी असत बेरळणी केष्ट म्हणून सांगायला होते तिथल्याच त्याच्यान चढ तो नायच नाही. आता खैली क्षेत्रांत असंदे आता सिनेमा कलाविद क्षेत्रांत असंदे तुमच्या तांत्रिक क्षेत्रांत असंदे प्रोड्युसरांत असंदे कसालांत असंदे आमचे जण म्हणांची मस्त कमी गोतसला प्रमाणे. तर तुम्ही ऑडिशन करताना तुम्हाला काय प्रॉब्लेम आयला त्याचा? प्रॉब्लेम आयला म्हटल्यार तिथं लज्जा एवढे अळक त्यास स्टेजर होऊन त्यांचे त्यांच्या परफॉर्मन्स देवळ्यानी तसे लागे बेरळणी केस्ट दिले तरी त्यांत आम्ही एक सिलेक्ट करून आमच्या डायरेक्टर आमच्यात प्रोड्युसर आमच्यात आणि मॅक्झिमम ऍक्टर्स पुरा 90% आणि टेक्निकल साइडान थोडे बदल असं म्हटलं आमच्या त्यांना कोण नाही. तशा एक कडेच आमच्या स्वामीजीच त्यांच्या करण्यात आम्ही हे करलेलं कसलं शूटिंग उद्घाटन करायला शूटिंग RSB भवन मणिपालांत होय. त्याचा स्वामीजीच आशीर्वादानेच आम्ही स्टार्ट करलेला. कडेच कोरोना स्टार्ट झाला. कोरोना स्टार्ट झाला आम्ही मग त्यानं रिस्क नको कोणाचे जरी जीव नाही म्हणे आम्ही मग त्यानं रवशन सोडलेलं त्या शूटिंग रवशन सोडलेलं. कडेच मग त्यानं आता स्टार्ट करून फिनिश करून आता मी रिलीज केलसा. आता पुरा परांची आम्ही शो दाखयला प्रीमियर शो दाखयला. अग्गेचे ओपिनियन लायक असा. प्रीमियर शो तुम्ही आधी मणिपालांत करायला. ओके अग्गेचे ओपिनियन लायक असा बरी ओपिनियन लायक असा म्हणून तोंडाने बोलल्यावर प्रयोजन नाही. अग्गे जण टाकीच आमच्या भाषे आणि एवढं आता लायक तल्ल्या म्हणून जाल्यार माझ्यासारखं असला आणि एक दोग तिथून प्रोड्युसर येत डायरेक्टर्स येत ऍक्टर्स येत अग्गे अग्गे आता डॉक्टर्स इंजिनियर्स त्याचं हेच अग्गेस नाल फिल्मलँड माळे ಗೊತ್ತಸಲ वरी त्याच मी स्टार्टिंग असं तुमच्या परिचय करतानाच सांगितले आमच्या जातींत वैद्य असत इंजिनियरिंग असत शिक्षक असत व्यापार अंत वाणिज्य अंत अग्गेंतो साधने केलेली मस्त जण असत जल तर ह्या सिनेमा क्षेत्रात आयली मस्त जण मस्त कमी नाही म्हणून आता सांगायला बेरळणी केष्ट केळा विटला सोडलं आणि हे आमच्या कोडी बेट्टीचे त्या नाही वागले सुकृता वागले हाताने आणि टेक्निकल साइड तो कोण नाही आमच्या जातींत पिक्चर होताना टेक्निकलचे ट्रेनिंग घेऊन एवढं पिरे आमच्या जातीची आता सांगायला साध्य नाही तर तुम्ही एक पिक्चर केलेल्या मित्याने आमच्या जातीचे मस्त हिडन टॅलेंट म्हणून आम्ही काय सांगता थोडे जण तरी पुढे येऊन असायला पिरे आता तुमच्या संसारांत होंदे होय ಅಂತ ನಮಸ್ ಗೊತ್ತನತ್ತಲೆ किती कलाविदे असत आमच्यात कळत नाही मस्त असत आम्ही परांची ट्रायलर फर्स्ट ट्रायलर दाखवला 12 सिनेमांचं त्याचा एक अनाउन्समेंट करायला तुम्ही पिक्चर बघून आमच्या चलनचित्र बघून तुमचे ओपिनियन देवा तुमच्या आम्हाला लायक दिसला म्हणून झालं नेक्स्ट पिक्चर असं तुम्हाला आम्ही सिलेक्ट करता मी आता
विचारताला होते हात अंतला म्हणजे कुठले साधारण नागेंद्र हात अंचुले नाही तुम्ही आता एक पिक्चर प्रोड्यूस करून रिलीज होतसा मात्र आता जलतर तुम्ही त्याच्या आर्थिक ಗಳಿಕೆ तुम्हाला तिथलाच ಎಂತಹ नाही हम सगळ्यांना गोत नाही सानिको तिथला धैर्याने तुम्ही एक पिक्चर काढलाच काढून तुम्ही परांची एक अनाउन्समेंट ऐकलाय तुम्ही आणि सेकंड पिक्चर एक काढतात अनाउन्स केलं होय होय अनाउन्स केलं आता त्या पुरा प्रेक्षकाच्या हातात तसंच होय म्हणताना ह्या एक मिंत एक काढलाय म्हणून नाही माझ्यासारखे असले आणि प्रोड्युसर येऊ शिवाय बदल टॅलेंट असले डायरेक्टर शिवाय आगे येऊ शिवाय तुम्हाला आता ह्या पिक्चर शूटिंग आणि पुरा सरला असा तुम्ही 3 वर्ष आधीच सुरू केलेला म्हटलं तुम्ही फर्स्ट आम्ही स्टार्ट केलं तुम्हीच स्टार्ट केलं होय आमच्या संसार मागे सुरू केलं त्यांनी जर तर त्या आधी रिलीज झालं जर तर आमच्या आम्ही कॉम्पिटिशनच गेलं नाही कॉम्पिटिशन करू नका असंच दखला समाज होय असंच तेवढा दखला समाज मुगदान इकडेच आमची स्टार्ट करूया होय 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 त्याच आमच्या सारस राजापुर सारसात समाजांत फर्स्ट पिक्चर काढलेलेच तुम्ही एक पिक्चर काढला हात घातलेलेच तुम्ही म्हणून सांगायला होय मस्त खुशी होता तुम्ही एक पिक्चर काढल्याने निघून दे आमच्याच राजापुर सारसत समाजाच्या मस्त जणांचं त्यांचं ना मस्त नाव आईल सर त्यांचं तुमच्या सहाय्याने ती पुरा पुढे आईल सर पुढे आणि फिल्म तिथल्यात एकदम लायकाने आयलसा आम्ही आमच्या फिल्म म्हणून आम्ही होगळां घेऊनचे नाही आम्ही होगळांचे नाही जलतर परांची मणिपालांत प्रीमियर शो झालेला नाही मस्त जणांनी सांगितलं नाही पिक्चर भारी लायक आयलसा म्हणून मस्त चकोट रीतीने आयलसा म्हणून सांगितलं नाही सुमार जणांनी सांगितलं नाही थोड्या जणांनी कांतारस कांताराचे होलके करू वाव व्हेरी गुड त्या तुम्हाला हेम्मे होसाव्या आमच्या जातींचे असले एक लाईक पिक्चर आयलसा खुशीच नाही कोणाच खुशी किती म्हणताना आमच्या आम्ही फुगारून घेऊनच्या ना अनेकटांनी आम्हाला सांगायला त्या आयलसा त्याच्यामुळे आम्हाला खुशी म्हणतात असले आणि कोण येऊन दे आमच्या समाजांचे तुम्हीच आणि एक पिक्चर काढा तुम्ही सांगा सारख्या म्हटल्यात कोण त्यांच्या ओपिनियन देईन त्यांचे खंडित आमच्या ह्या पिक्चर सक्सेस झालं म्हणून झालं आमच्या नेक्स्ट प्रोडक्शन नंबर 2 बायो पार्ट 2 कळलं मला किती म्हणताना तुम्ही ह्या पुढे योचने केलेलं नाही मी आता एक फर्स्ट पिक्चर काढतसा 70-80 लक्ष नाही त्याच्यात चढ घातला सथा गोत नाही त्यात किती दुड्डू मला वापस येता आता पुढे काय करून काय म्हणून योचने केल्या होतच तुम्ही 2ನೇ पिक्चरचं अनाउन्समेंट केलं त्याच कळता तुम्ही किती उमेद असत आमच्या समाजाने पुढे येवल्याव्या समाजाची जण पुढे येवल्याव्या आमच्या समाजाचे किती कलाविदे पूर असत तंत्रज्ञ असंदे डायरेक्शन डिपार्टमेंट असंदे आता काय म्हटलं तर काही नाही एक हिरोईन असं मेकअप करल्या म्हटलं तर तो आर्टिस्ट पुढे येता मेकअप नांचून कोण करले होणे किती जण त्यांचा संसार पुढे हाडतात तिथल्या जणच तुम्ही पुरा सहाय्य केलं ती अग्गी जण तुम्हाला किती नमस्कार घालत असत काय किती जण दिसांनी येऊजून तुम्हाला ऑटोकडे तर त्यांचा दिस काढत असत तिथल्या जणांच तुम्ही पुढे हाडल्या असत त्यांच्या टॅलेंट लायक असलं ते ऑटोमॅटिक येतं कोणी हाडला म्हणून नाही मी हाडला म्हणून नाही कोणी नाही हाडला त्यांचा एक अवकाश आम्ही देऊले अवकाश तुम्ही त्यांचं वदगेन दिलं माझे एक मी आता मला आता 71 वर्ष मी इथला उमेद करताना युथ तसं नाही तिने किती पुढे येवलं आमच्या प्रोडक्शन डिव्हिजन ಅಂತ ಒಂದೇ डायरेक्शन ಅಂತ ಒಂದೇ कितेले येवळ नव्हा त्यांनी कितेले उमेद करला नव्हा जाल्यार मी आता बघता आमच्या जनरल बॉडी तिगी होता न्ही थंय जन युथ येन्नेत होय होय त्याच म्हटलेलं मी आमच्या आता आणि एक आगे देवान दिला म्हणून मी काय सांगलं नाही तशात मी काही येवदलं नाही आता बँगलोरच्या RSB समाजाच्या प्रेसिडेंट होता म्हणून मी येवदलं नाही मी आता त्याच विचारतलं म्हटलं इथल्या कामाच्या इड्यान तो तुम्ही बेंगळूरच्या आमच्या राजापुरा सारस्वत संघाचा अध्यक्ष होणं काम करत असत तर त्याच्या इड्यान तर तुम्हाला इथल्या पुरा पुरसोत खाई गावता तुम्हाला तिथल्या माता खाई जाणता तुमच्या म्हणून सांगा ना संघाचे अध्यक्ष होणं तुम्ही समाजसेवेंत असं करीत दल्ला मट्टा होय तर बेंगळूर संघाच्या ಬಗ್ಗೆ थोडा आम्हाला काहीतरी परिचय सांगा म्हटलं मी स्कूल ಅಂತ तिथलं फाटी बसलो स्टुडंट मी लास्ट बेंच मला कोणा इतरला नको क्वेश्चन आणि समोर बसला काय करता नाही
मला कळता होय होय मला आता पुढे व्हरून बसेल आता तशा म्हणून फाटलं कसल कसल करतो मला होत नाही. तुम्ही स्कूलात पुढे बसले नाही पाठी बसले नाही त्यास आता पुढे बसले तुम्ही पुरा काम करा म्हणून सांगा तुम्हाला एक त्या जबाबदारी दिलसनी जाल्यार आमची कमिटी भारी लायक आसा लायक कोऑपरेशन आसा आणि आमचे RSB भावन लायक करून चलत आसा आणि कोण तरी दुर्बळ हुशार नाही म्हणून जाल्यार आमच्या कमिटीचे थ्रू त्यास म्हटल्यार जनांनी फंड दिल्ले आनी आमी देवचे आमी हाताने देवचे न्ही ते आग्गेचे त्यांत कॉन्ट्रिब्युशन आसता आमी कोणाक तरी दिल्यार आमी कोणाक तरी दिल्यार हुशार नातले आसता त्या सगळ्या स्कॉलरशीप केल्यार आमची कमिटी आमी हाताने देवचे न्ही हे आमचे मेंबर सगळे त्यांचे कॉन्ट्रिब्युशन आसा न्ही त्याचे पुरा क्रेडिट त्याच जाता म्हणजे एक त्यांच्या शक्ती अनुसार किती तुम्हाला सहाय करतात ते तितल्याच पुढे जाणता म्हणजे आमीच केला आमच्या कमिटीन केला म्हटल्यार ते सोडलं सांगायला नाही त्यांचा अग्गेंच्यो आता हात अशा सहाय असता आणि बदल एकोकले एको तर असता आमचे फिल्माच्यो तितल्यात फिल्म आमी काढताना एकोकले एको टाईप असतं पॅरालिसिस लागायला अशाच असता त्यास एक मुष्टी धरल्यार त्या शक्त बदल असता आमचे फिल्मांत तशा आगे युनिटी होणत काढले न्ही तशें होण फुल्ल खुशीर फिल्म जाला लेट जाल्यार लेटेस्ट होणं आयसा लेट जाल्यार लेटेस्ट होणं आयसा त्या माझी मस्त खुशी झालं लेट होणं लेटेस्ट होणं आयसा म्हणून सांगा ना होऊन दे तसाच होऊन दे मग तुमच्या फिल्माच्या हिरो होऊन दे हिरोईन होऊन दे अग्गेने सहकार केलसा नाही तुमच्या शूटिंग टाइम असं तर त्यांच्या बद्दल याच्यावर काहीतरी त्यांनी अग्गेंचें कॉपरेशन आसा मी त्याच्या व्हायचे म्हणून नाही इळा विटलाचे अंत ऍक्टिंग आमचे आधीपासून फिल्म इंडस्ट्रीज येऊन मस्त वर्ष झाली त्याला अक्षी म्हणून एक फिल्म अंत नॅशनल अवॉर्ड गावला त्या फिल्म असत त्यांत मेन रोल आसले हय आमचे रमानंद ऍक्च्युअल कॉमेडी अंत डायरेक्टर त्यांत ह्यांत हो विलन होणत ओरिजिनल कोण तरी आता इतर होत विलन कोणी तरी सादेश ಹೇಳ್ತಿಲ್ಲ बदल फिल्म सगळे तसे तितला एक मट्टार त्यानं ऍक्टिंग केलं त्या खुशी आमस अग्गे कोण आद्य नायक होंदे विघ्नेश होंदे विळा विटला होंदे रमानंद नायक होंदे जप्पू विनायक जप्पू आणि असं मस्त मस्त जण असं अग्गे आमचेत म्हणालो मला खुशीत आमच्या राजापुरा सारस्वताच्या हेम्मे होय खुशी होय आमच्या सारस्वत समाजाचे किती कलाविद असत कोणाकोणा खैल टॅलेंट असा म्हणाच्या ह्या एक पिक्चर मुखांतर तुम्ही दाखवून दिल सतत अग्गेंसो कळला अग्गेंसो आता एक स्टेप आम्ही सावळसा उरलेला स्टेप ते चढण जावशे आता होय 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 चढण जावले एक म्हणता ना एक फर्स्ट वेदिके दाखल तुम्ही आता पुढच्या कष्टास पुढच्या त्यांच्या कष्टाने त्यांनी बोरवलं त्यांच्या जीवनात म्हणून सांगा ना आम्ही ऑडिशन करताना तिथलं मस्त कडे जाऊन आम्ही बघलंच नाही होय होय अग्गे गोटे ऑडिशन असं सुमार गोटे गेलसात म्हणून कळलं मस्त गावांत पुरा जाऊन थंय पुरा ऑडिशन केलं त्यांच्या बघून त्या कोण टॅलेंट असा त्यास मात्र फर्स्ट फिल्म न्ही काही गोतनातल असं आम्ही शिकेला म्हटलं कष्ट होता त्यांत असल्यांत गे थोडा तरी अभिनय कले गोत्तासाला करला जातात म्हणून सांगा त्यांत हे आमचे इळा विटलांचो सुपर ऍक्टिंग आता आमचे हे बायो आमचे चिवडून आयल्या पर्यंत आद्य नायक तेले तमिळ तेलुगू मलयाळम कन्नड अगेट सुमार 5-6 भाषेत मलयाळम म्हणतो मलयाळम पंचभाषा तारे त्या होय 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 कळलं मला सुमार पिक्चर खुशीत होय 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 आमच्या जातीचे ते एक चेडू आणको पुढे पुढे येऊसी जाती आमच्या ओर येऊसा म्हटलं तर आमचे जन इचर पुढे झालं लज्जा सोडूले भाषा आणि त्यांनी एफर्ट घाललं त्यांनी एफर्ट घाललं आम्ही धकुडले पुढे धकुडला कुठले म्हणणे आमच्या समाजाच्यावर अभिमान असायला हवा त्यांचं समाज पुढे येवला म्हणाच्या मन्न असायला हवा तसंच कष्ट येऊन आता तुम्ही म्हटलं किती कष्ट असून तुम्ही ओर राहिले म्हणून सांगा कष्ट नाहीसून जीवनात सुख म्हणाच्या गावात नाही खंडित गावात नाही आणि तो कोण असं दे सुखानेच पुढे येईल तर
कष्ट म्हणच्याच कळलं नाही तर भारी भंग कोणता मागे एकदम कष्ट आयल्यार तडचें घेवले साध्य मस्त जाणं सुसाईड करून सुसाईड किती हा प्रकरण असत आता मनुष्य चूर दुःख तडसेन घेऊनचे ताळमे असत नाही सहने असत नाही तसंच म्हणायच्या मनुष्याच्या जीवनांत सुख हव्या दुःख हव्या अनेक टप्पेर गाडी ऐकून गोत्ताव्या अनेक टप्पेर फुगारून घेऊन गोत्त असायला पुराव असायला समरस जीवन असायला म्हणून सांगान पुराव अनुभव होणं आमच्या 90 आम्ही रिअल एस्टेट स्टार्ट करलेला आणि एकदा फाटी येतात आम्ही ओके ओके बोलताना विषय 95 रिअल एस्टेट इतल्या पडांग गेला म्हणून म्हटल्यार थोडे बिल्डर सगळे सुसाईड करून घेतले नाही एगेन आमची परिस्थिती असा न्ही हा जेवणाच नाही तशाला एक परिस्थिती येऊन गेला बँगलोरांत घरा येई शक्य नाही काही बेंगळूर काय कसला खर्च चालला म्हणून नाही गावांत कसला येऊन थरला सिटीज गेलसा तो चकोट असा त्याच्या जीवन रिअल एस्टेट करून दूर तो पर्वतारम्य ದೂರದ ಬೆಟ್ಟ ಕಣ್ಣಿಗೆ ಚಂದ ಹತ್ತಿರ ಹೋದ್ರೆ ಮಾತ್ರ ಮುಳ್ಳು ಕಂಟಿಗಳೆಲ್ಲ ಸಿಗೋದು मस्त जण थोरले तरीको आमस त्या टाइमस राखला देवानात होय होय त्याच्या म्हणताला देवाचे एक आशीर्वाद केद्दानो असला तर मेन होऊन अम्मा बाबांचे अम्मा बाबा देव तरी आम्हास दिसत नाही अम्मा बाबा डोळ्यासमोर दिसतात म्हणून सांगा आमच्या अम्मा बाबा आमच्या वटात लास्ट सर्व माझ्या घरीच होते मला एक त्या खुशी त्या एक पुण्य तुम्हाला त्यांच्या सेवे केलेल्या तुमच्या पुण्य त्यांच्या आशीर्वादानेच तुम्ही इटल्या पुरा पुढे यायचं म्हणून सांगायला आता तुमच्या पिक्चर परवा 27 ह्या शो दाखवत मग 2 शो असा 20 तारीख मणिपालंत 27 ಮಂಗಳೂರು ಅಂತ ಅಸ ಮಂಗಳೂರು ಭಾರತ್ ಸಿನಿಮಾಸ್ ಅಂತ उडप इथं मणिपालाच्या 3 घंटा एक 4 घंटे दोन स्क्रीन असा ते 2 स्क्रीन असा आमचे काम आम्ही केलसा आणि लायक करून केरला सामण्याची तृप्ती मला असा जर आम्ही करून तृप्ती असं म्हटलं प्रयोजन नाही आमचे समाज बांधवांनी प्रीती दाखवला त्यांनी येऊन बघूला सक्सेस होई करला खंडित करला आम्ही कितल्या भाषण दिला आमच्या भाषा आमच्या जीवन कितल्या भाषण दिला आमचे पिक्चर सहित डबांचाच असता नाही तसं होय ना आमच्या भाषेच्यावर प्रीती येवले सुरू जलसा आमच्या भाषेची आमची जण खंडित तुम्हाला प्रीती दाखवतात म्हणून सांगा मी ओ नंबरचा तर इथल्या पुरा तुमच्या बिझी शेड्यूल अंत तुम्ही हित येऊन एक आमच्या संवाद सहकार केलेला असं तुम्हाला मस्त धन्यवाद असाच पिक्चर काढीत असा आता काढलेला एक पिक्चर तुम्हाला पुढे मस्त सक्सेस गावांदे यशस्वी होऊन येऊन दे प्रादेशिक भाषे व नाही प्रादेशिक भाषा आमची जन उण्या होय जर तर तुम्ही केलेला पिक्चर असं प्रशस्तीಗಳ सुरिमळे येऊन दे म्हणून सांगा ना मी त्या दुर्गा परमेश्वरी देवापिर मागान घेता तिथला देवापिलाच मागायला खंडित होणं खंडित मी आधी सांगला आम्हाला गाड फादर म्हणून कोण नाही गाडत फादर आमस होय होय देवच राखता आमस कोणस नತ್ತಲ್ಲस ದೇವರ ರಕ್ಷೆ ಯಾವಾಗಲೂ ಸಹ ಇರ್ತದೆ ಅಂತ ಆಮಿ देवर कापाडताने देव खैला परिस्थितींतो मनुष्याचा हात सोडित नाही दल तर आम्ही त्या देवाच्यावर एक नंबिके ठेवलं किती कष्टकाल येईल तर देवास आटो काढीत असायला कष्टकालांत मात्र नाही सुख असताना आम्ही काय करता चढ कष्टांतना मात्र देवाफिर मागायला जाणता सुख असताना इसरान सोडता आम्ही आम्हाला देव नको त्या कोण तसं म्हणून सांगा ना तसं म्हणून सांगा ना मस्त धन्यवाद तुम्हाला तुमच्या पिक्चर आणि को यशस्वी होऊन दे नमस्कार हा एक कार्यक्रमाचा मला अनुकूल करून दिलेला असं धन्यवाद सांगता तसंच अजून सर्व आमच्या ओट बैसाना आमच्या हा एक संवाद ऐकल्या आमच्या अग्गे वीक्षक बांधवांसो तुम्हाला सगळेसो आणि एकदा हृत्पूर्वक हो ना धन्यवाद सांगता नमस्कार